नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त चायनीज रेसिपी सुरण फ्राईड राईस। यासाठी मी इथं 1 बाउल सुरणचे तुकडे घेतलेले आहेत, उकळून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत काळी मिरी 1 चमचा, काळी मिरी पूड 1 चमचा, चवीनुसार मीठ, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस मिक्स करून घेऊया आणि साधारण 15 मिनिटं आपण हे बाजूला ठेवणार आहोत आणि 15 मिनिटांनी आपण हे छान तेलावरती फ्राय करून घेणार आहोत। 15 मिनिटं झाली आहेत। 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये आता आपण हा सुरण फ्राय करून घेऊया। छान क्रिस्पी फ्राय करून घ्यायचा आहे। सुरण आपला छान क्रिस्पी फ्राय झालेला आहे, आता आपण काढून ठेवूया। सुरण फ्राईड राईससाठी मी इथं राईस घेतलेला आहे, हा चायनीज राईस आहे आणि नेहमीच्या भाताला जेवढं पाणी लागतं त्याच्यापेक्षा थोडं पाणी कमी टाकून मी हा भात करून घेतलेला आहे। 4 टेबलस्पून तेल तापवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे आल्याचे तुकडे, 4 चमचे लसूणचे तुकडे, 2 चमचे हिरवी मिरचीचे तुकडे छान परतून घेऊया। मस्त लालसर होईपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत। छान लालसर झालेला आहे। याच्यामध्ये आता शिमला मिरचीचे तुकडे 1 वाटी, फरसबीचे तुकडे 1 वाटी परतून घेऊया। छान परतून झालेला आहे। कोबी घेतलेला आहे 1 वाटी बारीक चिरून। भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। गाजर तुकडे टाकलेले आहेत, बीटाचे तुकडे टाकलेले आहेत, गाजर 1 वाटी, बीट साधारण अर्धी वाटी मी घेतलेलं आहे। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार भाज्यांचं प्रमाण वाढवू शकता। छान परतून घेणार आहोत। याच्यामध्ये आपण फ्राय केलेले सुरणचे तुकडे टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया। रेड चिली सॉस, सोया सॉस हे मी साधारण 3-3 चमचे घातलेलं आहे। तुम्हाला अजून आवडत असेल तर तुम्ही अजून प्रमाण वाढवा। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। काळी मिरी पूड 1 चमचा परतून घेऊया। मस्त सुरणचे तुकडे इतके छान क्रिस्पी फ्राय झालेले आहेत, अगदी चिकनच्या तुकड्यांसारखेच लागतात। आता आपण राईस परतून घेऊया। फ्राईड राईस तयार झालेला आहे, मस्त छान मिक्स करून घेतलेला आहे आणि अतिशय छान टेस्ट असलेला परफेक्ट चायनीज टेस्ट आहे या फ्राईड राईसची। तुम्हाला नक्की आवडेल, मुलांनाही नक्की आवडेल, नक्की करून बघा। माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमधून कळवायला विसरू नका। मंडळी, माझ्या नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल। तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।